स्वतः ना काय हा मामी तू म्हणता विधी मोजना ने म्हणा त्या वरतीला तिला पण दिना बाबा पहिली ती किती करू तू सदांच तिका हातच्या तोंडार नानी म्हणून उडो ना ती मातीची तिला टाकून दिना बाबा पहिली तिका मातीची म्हणून ना तिका नानी म्हणून काय बरं बरं तुला आता त्याला म्हणता बरे नाही हो ना मोठ मी आम्हाला किती सांगता